मति सुरेन्द्रयति भुवन कोडय वरेन्द्र सुकृति सुधीन्द्र गुरुवे विमगे गति काही मठक सन्यासी शिष्य हरि व्यासर भूपति यथासरिगे ಸಾವಿರ ಪ್ರಣಾಮ ಸಂಯಮೀಂದ್ರನೆ ವಾಸಿಪ ಮೂಲ
मज जाला। धन्य धन्य आजी दिवस अमुचा, धन्य धन्य आजी दिवस अमुचा, उदया प्रति आला, उदया प्रति आला। नयनाया सुखदाया भयजाया सर्वाला, नयनाया सुखदाया भयजाया सर्वाला। पाहुनी प्रभु तुझला गणपती आनंद मज जाला। पाहुनी प्रभु तुझला गणपती आनंद मज जाला। प्रिय गजवदना चित्सुख सती दीन दयाळा, आलासी दीन दयाळा। याया चित्तरमाया श्री गणराया त्रिभुवन पाला, याठाया चित्तरमाया श्री गणराया त्रिभुवन पाला। पाहुनी प्रभु तुझला गणपती आनंद मज जाला। पाहुनी प्रभु तुझला गणपती आनंद मज जाला। मूषकवाहन हे मनमोहन, मूषकवाहन हे मनमोहन, स्वसुखे जीवधारा, स्वसुखे जीवधारा। विष्णु कृष्ण जगन्नाथ करिप्रणात स्वपदाला, विष्णु कृष्ण जगन्नाथ करिप्रणिपात स्वपदाला। पाहुनी प्रभु तुझला गणपती आनंद मज जाला। पाहुनी प्रभु तुझला गणपती आनंद मज जाला। गणपती आनंद मज जाला। देवी पुनया करी, आमगेन दुःख निवारण करे। आमगे काय तुका देव तुझी काय तुका सगळे अंगणावारिणी। हे देवी तू दया करी, आमगेन दुःख निवारण करी। आम्ही तुझी काय तुका देव तुझी काय तुका सुंदरेल कराधारिणी। दया करी, ओम श्री गुरुभ्यो नमः. सर्व महाजनाकेही अंगा येन पावलेले काशी मठ शिष्यवृंदाकेही
क्रोधीनाम संवत्सराचे शुभकामना आमगेले देवसम कमिटी तर्फेन आशंसिचे करता. आम्ही आता आपल्याही एर्णाकुളം तिरुमല देवसाचे मंडागर साळे ते मंडागर साळ मळरी अधिकारस्थानंत अधिकारीमाराने कमिटी मेंबर्साने വിശേഷ ദിവസാങ്കടെ എൻബിസുച്ചേക്ക് സ്ഥാപിത് ആജി പ്രത്യേകിച്ച് ആജി ക്രോധിനാമ സംവത്സര പ്രാരംഭ ജാത്തത് आमक न्यू इयर आमदीन डिसेंबर 31 जानेवारी 1 आणि नाही रेलेव्हन्स आमका आमगेल जाती का GSB कम्युनिटी का संवत्सर क्रोधीनाम संवत्सर मध्ये असे संवत्सर ताजे का ए वर्षाचे नामत क्रोधीनाम संवत्सर भांगिने ताजे प्रारंभ आज जाता आज अंग काशी मठाधिपती श्रीमद संयमित स्वामी आलो वसंतोत्सव प्रारंभ झालो सकाळी वेदव्यासाक तैलाभिषेक झालो आणि मध्याना पूजा जाता तवळा अत्तंग चमकिली तिमळारी अंग पुदवर्षा नवे वर्षारंभिले प्रकारम सगळ देव बडवम्मार ಏನು अंग पंचांग नित्य पंचांग आयचे पंचांग वाचूचे एक चाडंग आता जाल्लेने तेंजानु ते बडवम्मारां सगळं स्थानमुर दक्षिण दिमचे एक चाडंग जाल्ले अधिकारी वृंदा भागा सुगुनु तशी त्यांनी प्रसाद अधिकारी वृंदा प्रसाद दिल्ले तशी महाजनाने तांकेनु दक्षिण दीनु प्रसाद काणेतलो तेंजानु सगळ अधिकारीमारे कमिटी मेंबर ते मोरक्य स्थान मोरक्य बेसूनु अंग एमचे सर्व महाजनाके ये समयारी ये देवळांतू सन्निहित जल्लेले सर्व महाजनाके एक कैनीटम दुड्ड कैनीटम मळरी एक आणि असले ये वर्ष चांग रीतील ऐश्वर्य संपूर्ण जावो मळले एक तिरुमल देवसा तर्फेन अंग महाजनाके अंगेन पामचे भक्तवृंदांके दिमचे एक आशंसत अंग चमकिल्ली ती एक प्रतीकात्मक अंत मळरी ऐश्वर्य संपूर्ण जावो ये एमचे वर्ष म्हणून सांगून देवालय प्रतिनिधी लेखान सर्व महाजनाके अंगेमचे आराधक वृंदांके सगळं आमगेले कमिटी तर्फेनु एक अनुग्रह तांग दिल्लोलो सक्टे आता तुम्ही दिकीने सक्टे कमिटी काराल पाया पण ते काणगेन मत्ताल दुड्ड तवळ तसं एक महत्तरंजानसे एक संदेशम त आता अंग तुम्ही दिकिल्ले सक्तांगे इन्क्लूसिव सक्तांगे उळ्कोंड जानु सक्तांगे चांगजमचे बगे असिल्ले एक एक इति सांग देवालय ते स्थानारी नाले देवालय प्रतिपुरुष जान रब्बूनु ते महाजनाचेरी दक्कोमचे ते प्रीती तर तुम्ही अंग दिकिल्ली ये क्रोधीनाम संवत्सराचे सगळं शुभकामनाई ये वर्ष सगळं सक्तांगे सर्व महाजनागे तशीची काशी मठाचे शिष्यवृंदांगे सगळं चांग जावो ऐश्वर्य संपूर्ण जावो म्हणून देवसम कमिटी तर्फेन प्रार्थना करून आमदोनु तरबेता नमस्कार वेंकटरमण गोविंदा गोविंदा चारों धाम गुरु ने मिटाए विषय वासना गुरु ने मिटाए विषय वासना गुरु ने जगाई भक्ति भावना गुरु ने जगाई भक्ति भावना वासना गुरु जगाई भक्ति भावना गुरु निर्मल मेरो गुरु निष्काम गुरु निर्मल मेरो गुरु निष्काम गुरु चरणों में चारों धाम गुरु चरणों में चारों धाम मन भावन मेरो सद्गुरु नाम गुरु चरणों में चारों धाम ने सिखाई व्रत की साधना गुरु ने सिखाई व्रत की साधना
जप तप निष्ठा नित्योपासना जप तप निष्ठा नित्योपासना गुरु ने सिखाई व्रत की साधना जप तप निष्ठा नित्योपासना गुरु ही ईश्वर गुरु ही राम गुरु ही ईश्वर गुरु ही राम गुरु चरणों में चारों धाम गुरु चरणों में चारों धाम मन भावन मेरो सद्गुरु नाम गुरु चरणों में चारों धाम। अविरत प्रीत की रीत सिखा दो अविचर प्रीत की रीत सिखा दो गुरुवर नैया पार लगा दो गुरुवर नैया पार लगा दो अविरत प्रीत की रीत सिखा दो गुरुवर नैया पार लगा दो लीजो मेरो कोटि प्रणाम लीजो मेरो कोटि प्रणाम मन चारों धाम गुरु चरणों में चारों धाम मन भावन मेरो सद्गुरु नाम गुरु चरणों में चारों धाम गुरु चरणों में चारों धाम गुरु चरणों में चारों धाम। श्री वेद व्यासाक नमस्कारो ज्ञानाचो उज्ज्वाळो दिलेले वेद व्यासाक नमस्कारो श्री वेद व्यासाक नमस्कारो ज्ञानाचो उज्ज्वाळो दिलेले वेद व्यासाक नमस्कारो श्री वेद व्यासाक नमस्कारो मनान व्यासाक वंदन करता मनान व्यासाक वंदन करता संसारो ज्ञानाचो उज्ज्वाळो दिल्ले वेद व्यासाक नमस्कारो श्री वेद व्यासाक नमस्कारो पराशरात्मजो सत्यवती पुत्रो विष्णुलो अवतारो पराशरात्मजो सत्यवती पुत्रो विष्णुलो अवतारो परम भागवतो शुकालो बापुतो परम भागवतो शुकालो बापुतो महाभारत कारो ओ महाभारत कारो ज्ञाना
एक रूपान असिले ते वेदांक व्यासो व्यक्त करता एक रूपान असिले ते वेदांक व्यासो व्यक्त करता या कारणान वेद व्यास मोनो या कारणान वेद व्यास मोनो नाव जगातू भरता नाव जगातू भरता नाव जगातू भरता ज्ञानाचो उजवाडू दिले वेद व्यासाक नमस्कारू श्री वेद व्यासाक नमस्कारू काशी मठाचे आराध्य देवा व्यासावरदायका काशी मठाचे आराध्य देवा व्यासावरदायका आशीर्वादुदी केदनायंका आशीर्वादुदी केदनायंका संस्थान नायका संस्थान नायका ज्ञानाचो उजवाडू दिले वेद व्यासाक नमस्कारू श्री वेद व्यासाक नमस्कारू केदन पर्यंत कोळतली गंगा पवित्र हरिद्वारांतू केदन पर्यंत कोळतली गंगा पवित्र हरिद्वारांतू मंदिर व्यासाले म्हणतानंतो मंदिर व्यासाले म्हणतानंतो रक्तले संसारांतो रक्तले संसारांतो रक्तले संसारांतो ज्ञानाचो उजवाडू दिले वेद व्यासाक नमस्कारू श्री वेद व्यासाक नमस्कारू मनान व्यासाक वंदन करता मनान व्यासाक वंदन करता सगळो संसारो ज्ञानाचो उजवाडू दिले वेद व्यासाक नमस्कारू श्री वेद व्यासाक नमस्कारू श्री वेद व्यासाक नमस्कारू कृष्ण गोविंद नारायण हरि हरि केशव मुरारी पांडुरंग हे पांडुरंग केशव मुरारी पांडुरंग राम कृष्ण गोविंद नारायण हरि हरि केशव मुरारी पांडुरंग जय पांडुरंग केशव मुरारी पांडुरंग राम कृष्ण गोविंद नारायण हरि हरि केशव मुरारी
केशवा मुरारी पांडुरंग ते पांडुरंग केशवा मुरारी पांडुरंग तुझे नामी प्रेम देय खंडित तुझे नामी प्रेम देय खंडित नेणे तपव्रत दान काही नेणे दान काही तुका म्हणे माझे त्यांची काम गाणे तुका म्हणे माझे त्यांची काम गाणे अखंड हे गाणे नाम तुझे अखंड हे गाणे नाम तुझे केशवा मुरारी पांडुरंग हे पांडुरंग केशवा मुरारी पांडुरंग श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे श्रीनाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे श्रीनाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे श्रीनाथ नारायण वासुदेव कृष्ण गोविंद राम कृष्ण गोविंद कृष्ण गोविंद राम कृष्ण गोविंद राम कृष्ण गोविंद विठ्ठला तुझी सेवा दी पांडुरंगा तुझी चरण सेवा पांडुरंगा तुझी चरण सेवा पांडुरंगा विठ्ठला तुझी सेवा दी पांडुरंगा तुझी चरण सेवा पांडुरंगा तुझी चरण सेवा पांडुरंगा
गोड गोड तुझे नाम विठ्ठला विठ्ठला रे, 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 आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे, आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे, जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम, राम राम राम, नेसुनी पिवळ पितांबर राहिला समोर, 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 नाचती आनंद गोपाळ, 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 आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे, आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे, गोड गोड तुझे नाम विठ्ठला विठ्ठला रे, गोड गोड तुझे नाम विठ्ठला विठ्ठला रे, आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे, आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे, जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम, राम राम, मृदंग वाजती राम कृष्ण उच्चारती, ताळ मृदंग वाजती राम कृष्ण उच्चारती, राम कृष्ण उच्चारती, राम कृष्ण उच्चारती, गोपाळी आनंद नाचती, गोपाळी आनंद नाचती, गोपाळी आनंद नाचती, गोपाळी आनंद नाचती, गोपाळ आनंद नाचती, आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे, आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे, जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम, राम राम राम, चंद्रभागे उत्तम स्नान स्थान पतित पावन, चंद्रभागे उत्तम स्नान स्थान पतित पावन, नाचती आनंद गोपाळ, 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 नाचती आनंद गोपाळ,
भानुदास गे विश्रांति पाहत विठ्ठल मुनी, भानुदास गे विश्रांती. भानुदास गे विश्रांति भानुदास गे विश्रांति गोपाळ आनंद नाचते गोपाळ आनंद नाचते गोपाळ आनंद नाचते गोपाळ आनंद नाचते आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे आनंद झाला माझ्या मन विठ्ठला विठ्ठला रे जय जय राम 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 राम राम
देवकी नंदन कृष्णानंद नंदना कालिय मर्दन कृष्णानंद नंदना देवकी नंदन कृष्णानंद नंदना कालिय मर्दन कृष्णानंद नंदना तू पांडवालो दूतू जल्लो नैवे दुष्ट कौरवा मरलो नैवे तू पांडवालो दूतू जल्लो नैवे दुष्ट कौरवा मरलो नैवे लोक संरक्षण तू जन्म घेता लोक संरक्षण तू जन्म घेता देवकी नंदन कृष्णानंद नंदना कालिय मर्दन कृष्णानंद नंदना कंसाक मरलो नैवे तू गीता पदेशु दिल्लो नैवे दुष्ट कंसाक मरलो नैवे लोक संरक्षण तू जन्म घेता लोक संरक्षण तू जन्म घेता देवकी नंदन कृष्णानंद नंदना कालिय मर्दन कृष्णानंद नंदना तू भक्ता रक्षण केल्लो नैवे दुष्टा शिक्षण केल्लो नैवे तू भक्ता रक्षण केल्लो नैवे दुष्टा शिक्षण केल्लो नैवे लोक संरक्षण तू जन्म घेता लोक संरक्षण तू जन्म घेता देवकी नंदन कृष्णानंद नंदना कालिय मर्दन कृष्णानंद नंदना तू अमकांदीम का आनी चांगी गती देवा यो तू आमचे मुकारी तू अमकांदीम का आनी चांगी गती देवा यो तू आमचे मुकारी लोक संरक्षण तू जन्म घेता लोक संरक्षण तू जन्म घेता देवकी नंदन कृष्णानंद नंदना कालिय मर्दन कृष्णानंद नंदना देवकी नंदन कृष्णानंद नंदना कालिय मर्दन कृष्णानंद नंदना नंद नंदना नंद नंदना गरुडगमन तव चरणकमलनिह मनसि लसतु मम नित्यम् गरुडगमन तव चरणकमलनिह मनसि लसतु मम नित्यम् गरुडगमन तव चरणकमलनिह मनसि लसतु
ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಜನ ಜನಯನ ವಿಧಿನ ಮುಚಿ ಹರಣ ಮುಗ ವಿಭುತ ವಿನುತ ಪದ ಪದ್ಮ ಜಲ ಜನಯನ ವಿಧಿನ ಮುಚಿ ಹರಣ ಮುಗ ವಿಭುತ ವಿನುತ ಪದ ಪದ್ಮ ಜನ ಜನಯನ ವಿಧಿನ ಮುಚಿ ಹರಣ ಮುಗ ವಿಭುತ ವಿನುತ ಪದ ಪದ್ಮ ಜನ ಜನಯನ ವಿಧಿನ ಮುಚಿ ಹರಣ ಮುಗ ವಿಭುತ ವಿನುತ ಪದ ಪದ್ಮ ವಿಭುತ ವಿನುತ ಪದ ಪದ್ಮ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ಪಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ಪಾಪಮ ಗುರುದೇವ ಭುಜಗ ಶಯನ ಭವ ಮದನ ಜನಕ ಮಮ ಜನನ ಮರಣ ಭಯಹಾರಿ ಭುಜಗ ಶಯನ ಭವ ಮದನ ಜನಕ ಮಮ ಜನನ ಮರಣ ಭಯಹಾರಿ ಭುಜಗ ಶಯನ ಭವ ಮದನ ಜನಕ ಮಮ ಜನನ ಮರಣ ಭಯಹಾರಿ ಭುಜಗ ಶಯನ ಭವ ಮದನ ಜನಕ ಮಮ ಜನನ ಮರಣ ಭಯಹಾರಿ ಜನನ ಮರಣ ಭಯಹಾರಿ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ಪಾಪಮ ಗುರುದೇವ ಶಂಕು ಚಕ್ರಧರ ದುಷ್ಟ ದೈತ್ಯ ಹರ ಸರ್ವಲೋಕ ಶರಣಂ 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 ಸರ್ವಲೋಕ ಶರಣಂ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ಪಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ಪಾಪಮ ಗುರುದೇವ ಅಗಣಿತ ಗುಣಗಣ ಶರಣ ಶರಣದ ವಿಕಳಿತ ಸುರರಿ ಪುಜಾಲ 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 ವಿಕಳಿತ ಸುರರಿ ಪುಜಾಲ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ಪಾಪಮ ಗುರುದೇವ ಭಕ್ತ ವೈರಮಿಹ ಭೂರಿ ಕರುಣಯಾ ಪಾಹಿ ಭಾರತೀ ತೀರ್ಥಂ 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 ಪಾಹಿ ಭಾರತೀ ತೀರ್ಥಂ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ಪಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಗರುಡ ಗಮನ ತವ ಚರಣ ಕಮಲ ನಿಹ ಮನಸಿಲ ಸತು ಮಮ ನಿತ್ಯಂ ಗರುಡ ಗಮನ ತವ ಚರಣ ಕಮಲ ನಿಹ ಮನಸಿಲ ಸತು ಮಮ ನಿತ್ಯಂ ಮನಸಿಲ ಸತು ಮಮ ನಿತ್ಯಂ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ಪಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ ಮಮ ತಾಪಮ ಗುರುದೇವ दावनु दावनु यो यो कृष्ण हमजे मुखारी दरारी तुगे नाम गायन गल्यार मन्नांदोडु संतोष जगार दावनु दावनु यो यो कृष्ण हम
शंकुचक्र गदा दोर्नो सिंहासनार बैसल्या श्री लक्ष्मी नर सिंहदेवा पायी पडता शंकुचक्र गदा दोर्नो सिंहासना बसल्या लक्ष्मी नरसिंहादेव पायी पडता मोगऱ्याची माला घालो कर्पूराची आरती रखून लक्ष्मी नरसिंहादेव पायी पडता मोगऱ्याची माला घालो कर्पूराची आरती रखून लक्ष्मी नरसिंहादेव पायी पडता शंकुचक्र गदा दोर्नो सिंहासना बसल्या श्री लक्ष्मी नरसिंहादेव पायी पडता निरंजने नाशकाय दुष्ट जना नाशकाय नवे देवा गोविंदा कीर्तनो निरंजने नाशकाय दुष्ट जना नाशकाय नवे देवा गोविंदा शंकुचक्र गदा दोर्नो सिंहासना बसल्या श्री लक्ष्मी नरसिंहादेव पायी पडता नागकालाच्या निगडी तीनो ओंकार रक्षण करता लक्ष्मी नरसिंहादेव पायी पडता नागकालाच्या निगडी तीनो ओंकार रक्षण करता लक्ष्मी नरसिंहादेव पायी पडता शंकुचक्र गदा दोर्नो सिंहासना बसल्या श्री लक्ष्मी नरसिंहादेव पायी पडता लक्ष्मी नरसिंहादेव पायी मंदिरात तू आलो तुझ्या दर्शनाला महाद्वार नाचे भक्तवृंद मेला मंदिरात तू आलो तुझ्या दर्शनाला भक्तवृंद मेळा भक्तवृंद मेला भक्तवृंद मेला भक्तवृंद मेला भक्तवृंद मेला महाद्वार नाचे भक्तवृंद मेला महाद्वार नाचे भक्तवृंद मेळा मंदिरात तू आलो तुझ्या दर्शनाला महाद्वार नाचे भक्तवृंद मेळा महाद्वार नाचे भक्तवृंद मेला पंढरीच्या राया सखा नारायण पंढरीचे राया सखा नारायण पंढरीच्या राया सखा नारायण पंढरीचे राया सखा नारायण वेडाला विमान वेडाला विमान विठ्ठल सावळा वेडाला विमान वेडाला विमान विठ्ठला सावळा मंदिरात तू आलो तुझ्या दर्शनाला महाद्वार नाचे भक्तवृंद मेळा महाद्वार नाचे भक्तवृंद मेळा
महाद्वार नाचे भक्तवृंद माझा पाठी राखा हरी गिरिधारी माझा पाठी राखा हरी गिरिधारी माझा पाठी राखा हरी गिरिधारी माझा पाठी राख हरी गिरिधारी भक्तांच्या कैवारी गोकुली कुंडला भक्तांच्या कैवारी गोकुली कुंडला मंदिरात तू आलो तुझ्या दर्शनाला महाद्वार नाचे भक्तवृंद मेला मंदिरात तू आलो तुझ्या दर्शनाला महाद्वार नाचे भक्तवृंद मेला निशिदिनी ध्यावे मुखी राम नाम निशिदिनी गावे मुखी राम नाम निशिदिनी ध्यावे मुखी राम नाम निशिदिनी गावे मुखी राम नाम राम नाम जीव भजनी रंगला राम नाम जीव जगनी रंगला राम नाम जीव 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 भजनी रंगला मंदिरात तू आलो तुझ्या दर्शनाला महाद्वार नाचे भक्तवृंद मेला मंदिरात तू आलो तुझ्या दर्शनाला महाद्वार नाचे भक्तवृंद मेला भक्तवृंद मेला भक्तवृंद मेला भक्तवृंद मेला भक्तवृंद मेला महाद्वार नाचे भक्तवृंद मेला महाद्वार नाचे भक्तवृंद मेला महाद्वार नाचे भक्तवृंद मेला
व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुगदादं तपोनिधिं वेदव्यासा विष्णुव्यापका वेदव्यासा विष्णुव्यापका वेदव्यासा विष्णुव्यापका वेदव्यासा विष्णुव्यापका संयमीन्द्रमनमोददायका
व्यासरघुपति स्वामी गेले श्री सुधीन्द्रयति अंगेलो देवो श्री व्यास रघुपति स्वामी अंगेले श्री सुधीन्द्रयति रघुपति स्वामी अंगेले श्री सुधीन्द्रयति राजल्यारी सदा तुक उन्नति राजल्यारी सदा तुक उन्नति लाई हरि गुरु चरणारि मन्मति लाई हरि गुरु चरणारि हम गेलो देवो श्री व्यास रघुपति स्वामी अंगेले श्री सुधीन्द्रयति हम गेलो देवो श्री व्यास रघुपति स्वामी अंगेले श्री सुधीन्द्रयति पराशरांगेलो उद्धत व्यासु पराशरांगेलो उद्धत व्यासु परम पावन अजो इतिहासु परम पावन अजो इतिहासु हरिद्वारांतो व्यासाश्रमवासु हरण करतलो तो मना चोलासु हरण करतलो तो मना चोलासु अंगेलो देवो श्री व्यास रघुपति स्वामी अंगेले श्री सुधीन्द्रयति अंगेलो देवो श्री व्यास रघुपति स्वामी अंगेले श्री सुधीन्द्रयति व्यास मंदिर हंगा जल्या है सुंदर व्यास मंदिर हंगा जल्या है सुंदर काशी मठाधिपति सुधीन्द्र मुनिवर काशी मठाधिपति सुधीन्द्र मुनिवर वरद हात स्वाम्या गेले प्रियकर वरद हात स्वाम्या गेले प्रियकर हरि मेळैतले भक्तांक अनस्वर हरि मेळैतले भक्तांक अनस्वर अंगेलो देवो श्री व्यास रघुपति स्वामी अंगेले श्री सुधीन्द्रयति अंगेलो देवो श्री व्यास रघुपति स्वामी अंगेले श्री सुधीन्द्रयति गंगेचे तीरारी हे व्यासधाम गंगेचे तीरारी हे व्यासधाम संगम भक्ती ज्ञान विराम संगम भक्ती ज्ञान विराम सागरा आनंदो करा प्रणाम मंगलमय व्यास रघुपति नाम मंगलमय व्यास रघुपति नाम अंगे
गेलो देवु श्री व्यास रघुपती स्वामी गेले श्री सुधींद्रयती गेलो देवु श्री व्यास रघुपती स्वामी गेले श्री सुधींद्रयती स्वामी गेले श्री सौम्यमींद्रयती स्वामी गेले श्री सुधींद्रयती एक पंत दितो देवा तुगेल दर्शनांचे भाग्य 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 डोळे बोर्नु चोयतावा डोळे बोर्नु चोयतावा डोळे बोर्नु चोयतावा डोळे बोर्नु चोयतावा रुक्माई विठ्ठल सुंदर रूप रुक्माई विठ्ठल सुंदर रूप डोळे बोर्नु चोयतावा रुक्माई विठ्ठल सुंदर रूप डोळे बोर्नु चोयतावा रुक्माई विठ्ठल सुंदर रूप एक पंत दितो देवा तुगेल दर्शनांचे भाग्य एक पंत दितो देवा तुगेल दर्शनांचे भाग्य विठ्ठल नाम स्मरण नित्य मनाक मेळतवोड सुख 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 पांडुरंग दर्शन नित्य पांडुरंग दर्शन नित्य पांडुरंग दर्शन नित्य पांडुरंग दर्शन नित्य दुरावर्त मनो दुःख दुरावर्त मनो दुःख पांडुरंग दर्शन नित्य दुरावर्त मनो दुःख पांडुरंग दर्शन नित्य दुरावर्त मनो दुःख एक पंत दितो देवा तुगेल दर्शनांचे भाग्य एक पंत दितो देवा तुगेल दर्शनांचे भाग्य जाम कमी जेली तुगेली प्रीती वैकुंठ हरी विठ्ठला जाम कमी जेली तुगेली प्रीती वैकुंठ हरी विठ्ठला जाम कमी जेरी तुगेली प्रीती वैकुंठ हरी विठ्ठला जाम कमी जेरी तुगेली प्रीती वैकुंठ हरी विठ्ठला अभय दी तू चरणारी अभय दी तू चरणारी शरणदाता विठ्ठला शरणदाता विठ्ठला अभय दी तू चरणारी शरणदाता विठ्ठला अभय दी तू चरणारी शरणदाता विठ्ठला एक पंत दितो देवा तुगेल दर्शनांचे भाग्य एक पंत दितो देवा तुगेल दर्शनांचे भाग्य डोळे बोर्नु चोयतावा डोळे बोर्नु चोयतावा
रुक्माळ विठ्ठल सुंदर रूप, रुक्माळ विठ्ठल सुंदर रूप, एक पंत दितून देवा तुगे दर्शनाचे भाग्य, एक पंत दितून देवा तुगे दर्शनाचे भाग्य. नारी नयन जगोरा, नारी नयन जगोरा, नारी नयन जगोरा, नारी नयन जगोरा, योरे पोरा अंगेल गरा, योरे पोरा अंगेल गरा, योरे पोरा अंगेल गरा पुरंदरा, योरे योरे तू नंद कुमारा, योरे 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 तू नंद कुमारा. नारी नयन चकोरा, नारी नयन चकोरा, नारी नयन चकोरा, नारी नयन चकोरा, योरे पोरा अंगेल गरा, योरे पोरा अंगेल गरा, योरे पोरा अंगेल गरा पुरंदरा, योरे योरे तू नंद कुमारा, योरे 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 तू नंद कुमारा. हालू हालू पाऊल्या पाऊल्या रे, तशी नंदी ज्योती दिव्या रे, हालू हालू पाऊल्या पाऊल्या रे, तशी नंदी ज्योती दिव्या रे, तारी ओरे ओरे दौंदरी, तारी ओरे ओरे दौंदरी, तुगे लुपान रायो अंगेलो, आईला श्री हरी, आईला श्री हरी, तुगे लुपान रायो अंगेलो, आईला श्री हरी, आईला श्री हरी, योरे पोरा अंगेल गरा, योरे पोरा अंगेल गरा, योरे पोरा अंगेल गरा पुरंदरा, योरे योरे तू नंद कुमारा, योरे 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 तू नंद कुमारा. नारी नयन चकोरा, नारी नयन चकोरा, नारी नयन चकोरा, नारी नयन चकोरा. देवकी पुत्र सुंदरा,
विठेवरी सुंदरते ध्यान उपा विठेवरी सुंदरते अरे सुंदरते ध्यान उपा विठेवरी सुंदरते ध्यान अरे सुंदरते ध्यान उपा विठेवरी कर कटावरी देवुनिया कर कटावरी देवुनिया कर कटावरी देवुनिया कर कटावरी देवुनिया सुंदरते ध्यान उपा विठेवरी कर कटेवरी देवुनिया कर कटेवरी देवुनिया सुंदरते ध्यान उपा विठेवरी मकर कुंडल तळपति श्रवणी मकर कुंडल तळपति श्रवणी कंडिंग शुभमाणि विराजित कंडिंग शुभमाणि विराजित कंडिंग शुभमाणि विराजित कंडिंग शुभमाणि विराजित सुंदरते अरे सुंदरते ध्यान उपा विठेवरी कर कटेवरी देवुनिया कर कटेवरी देवुनिया सुंदरते ध्यान उपा विठेवरी तुलसी हार गळ्या कासे पीतांबर तुलसी हार गळ्या कासे पीतांबर आवडे निरंतर हेंची ध्यान आवडे निरंतर हेंची ध्यान आवडे निरंतर हेंची ध्यान आवडे निरंतर हेंची ध्यान सुंदरते अरे सुंदरते ध्यान उभे विठेवरी कर कटेवरी देवुनिया कर कटेवरी देवुनिया सुंदरते ध्यान उभे तुका म्हणे माझे हेंची सर्वे सुख तुका म्हणे माझे हेंची सर्वे सुख पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने सुंदरते ध्यान उभे विठेवरी सुंदरते अरे सुंदरते ध्यान उभे विठेवरी कर कटेवरी देवुनिया कर कटेवरी देवुनिया कर कटेवरी देवुनिया कर कटेवरी देवुनिया सुंदरते अरे सुंदरते ध्यान उभे विठेवरी उभे विठेवरी उभे विठेवरी उभे विठेवरी त्राहि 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 देवा वेंकटरमणा देहि मला भक्ती तुझ्या दिव्य शरण त्राहि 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 देवा वेंकटरमणा देहि मला भक्ती तुझ्या दिव्य शरण गुण तुझे वर्ण तुम्ही श्याम सुंदरा गुण तुझे वर्ण तुम्ही श्याम
माझे जीवन पंढरीराय माझे जीवन पंढरीराय माझे जीवन पंढरीराय माझे जीवन पंढरीराय माझे जीवन माझे जीवन माझे जीवन पंढरीराय माझे जीवन यतिवर्यांक श्रीसुधीन्द्र गुरुरायांक नमो नमो यतिवर्यांक श्रीसुधीन्द्र गुरुरायांक नमो नमो यतिवर्यांक श्रीसुधीन्द्र गुरुरायांक काशी मठांतो विराजमान हरिनाम स्मरण रात्रिंदिन काशी मठांतो विराजमान हरिनाम स्मरण रात्रिंदिन समता भावन सुशांत वदन समता भावन सुशांत वदन संगेले चरण परम
पावन तंगेले चरण परम पावन नमो नमो यतिवर्याक श्री सुधीन्द्र गुरुरायाक नमो नमो यतिवर्याक श्री सुधीन्द्र गुरुरायाक लक्ष्मी नरसिंहाले चिंदन व्यास रघुपतिले आराधक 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 ज्ञान उपदेशु दीनु सर्वांक ज्ञान उपदेशु दीनु सर्वांक ज्ञान उपदेशु दीनु सर्वांक ज्ञान उपदेशु दीनु सर्वांक अनुग्रह केल्या सर्वै समाजाक अनुग्रह केल्या सर्वै समाजाक अनुग्रह केल्या सर्वै समाजाक अनुग्रह केल्या सर्वै समाजाक नमो नमो यतिवर्याक श्री सुधीन्द्र गुरुरायाक नमो नमो यतिवर्याक श्री सुधीन्द्र गुरुरायाक श्री सुधीन्द्र गुरुरायाक श्री सुधीन्द्र गुरुरायाक कृष्ण विष्णु हरि राख रे मुरारी कृष्ण विष्णु हरि राख रे मुरारी कृष्ण विष्णु हरि राख रे मुरारी कृष्ण विष्णु हरि राख रे मुरारी
तुझ्या नामांतरे गोडवा केशवा माधवा तुझ्या नामांतरे गोडवा तुझ्या नामांतरे गोडवा केशवा नामांतरे गोडवा तुझ्या नामांतरे
त्याचे नाम श्री हनुमंता तजे नाव श्री हनुमंता धन्य अंजनीचे सुदा त्याचे नाव श्री हनुमंता त्याचे नाव श्री हनुमंता त्याने सीता शुद्धी केली त्याने सीता शुद्धी केली राम सीता भेटवली राम सीता भेटवली राम सीता भेटवली राम सीता भेटवली धन्य अंजनीचे सुदा त्याचे नाम श्री हनुमंता त्याचे नाम श्री हनुमंता द्रोणगिरी जो आणीला द्रोणगिरी जो आणीला लक्ष्मण वांचविला लक्ष्मण वांचविला लक्ष्मण वांचविला लक्ष्मण वांचविला धन्य अंजनीचे सुदा तजे नाम श्री हनुमंता तजे नाम श्री हनुमंता ऐसे मारुति उपकारी ऐसे मारुती उपकारी तुका लोळे त्या चरणी तुका डोळे त्या चरणी तुका लोळे त्या चरणी तुका लोळे त्या चरणी धन्य अंजनीचे सुदा तजे नाम श्री हनुमंता तजे नाम श्री हनुमंता नमस्कार करताय नमो व्यासदेवा नमस्कार करताय नमो व्यासदेवा दिगोलावनु अम्मी तुझी प्रार्थना करताय दिगोलावनु अम्मी तुझी प्रार्थना करताय नमस्कार करताय नमो व्यासदेवा नमस्कार करताय नमो व्यासदेवा तुझी दिव्य कांती मनातीत शांती तुझी दिव्य कांती मनातीत शांती तुझी सेवको
नमो व्यासदेवा तुझे चरणारम्मी सदा शरण येताय तुझे चरणारम्मी सदा शरण येताय संसारात कोणो दिदेवा तू मुक्ती संसारात कोणो दिदेवा तू मुक्ती नमस्कार करताय नमो व्यासदेवा नमस्कार करताय नमो व्यासदेवा दिवोलाम्यो आम्ही तुझी प्रार्थना करताय दिवोलाम्यो आम्ही तुझी प्रार्थना करताय नमस्कार करताय नमो व्यासदेवा नमस्कार करताय नमस्कार करताय नमस्कार करताय नमो व्यासदेवा पंढरी नामाच्या भजा पंढरी नामाच्या भजा नामाच्या भजार पंढरी नामाच्या जय जयकार होतो जय जयकार पंढरी होतो जय पंढरी नामाचा बजार पंढरी नामाचा बजार बालकदासा लागली गोडी करती जय जयकार पंढरी नामाचा बजार
नामाचा बजा पंढरी पंढरी नामाचा बजा पंढरी नामाचा बजा आषाढी कार्तिका यात्रा भरली धरिले हरीचे द्वार पंढरी नामाचा बजार नामाचा बजार पंढरी पंढरी नामाचा बजार पंढरी पंढरी नामाचा बजार तुका म्हणया दंत सजनी त्याचा ब्रह्माधिकार त्याचा ब्रह्माधिकार नामाचा बजार त्याचा ब्रह्माधिकार पंढरी नामाचा बजार पंढरी पंढरी नामाचा बजार पंढरी पंढरी नामाचा बजार नामाचा बजार नामाचा बजार ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಕಾಲಿನ ನಾದವ ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೆ ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕುತ ಹೆಜ್ಜೆಯ ಕಾಲಿನ ನಾದವ ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೆ ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕುತ ಸಜ್ಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಮಜ್ಜಿಗೆಯೊಳಗಿನ ಬೆಣ್ಣೆಯ ಎಂದೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನ ಕಾಮನೆಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನ ಕಾಮನೆಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ದಿನಕರ ಕೋಡಿ ತೇಜವೇ ಹೊಳೆಯುವ ಜನಕರಾಯನ ಕುಮಾರಿ ಬಾರೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸಂಖ್ಯೆಯಿಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುಗುತ್ತ ಬಾರೆ ಸಂಖ್ಯೆಯಿಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುಗುತ್ತ ಬಾರೆ ಕುಂಕುಮಾಂಗಿತೆ ಪಂಕಜಲೋಚನ ವೆಂಕಟರಮಣನ ಪಟ್ಟದ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಅತ್ತಿತ್ತಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯಲ್ಲಿ ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಲ ಅತ್ತಿತ್ತಗಲ
ಮಂಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯ ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಲ ಸತ್ಯಕ್ಕೆ ತೋರುವ ಸಾಧು ಸಜ್ಜನರ ಚಿತ್ತದಿ ಹೊಳೆಯುವ ಪುತ್ಥಳಿ ಗೊಂಬೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪ ಕಾಲುವೆ ಹರಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪ ಕಾಲುವೆ ಹರಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಅಕ್ಕರೆಯುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಚೊಕ್ಕ ಪುರಂದರ ವಿಠಳನ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ विधेवरी ठाकिले उदराया जना विधेवरी ठाकिले उदराया जना समचरण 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 तुझे सावडे विठळे समचरण तुझे देखिले सावळे विठ्ठळे सद्गुरु कृपेने विठळे पारणे सद्गुरु कृपेने विठळे पारणे सद्गुरु कृपेने विठळे पारणे सद्गुरु कृपेने विठ्ठल पारणे आता येते जाणे नाही जीवा आता येते जाणे नाही जीवा येते जाणे नाही जीवा आता येते जाणे नाही जीवा समचरण समचरण चरण तुझे देखिले सावळे विठ्ठळे चरण तुझे देखिले सावळे विठ्ठळे चंद्रभागे तीरे पताकाचे बारा चंद्रभागे तीरे पताकाचे बार चंद्रभागे तीरे
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। वास्तु अमोलिका दी मोर सद्गुरु, वास्तु अमोलिका दी मोर सद्गुरु, कृपा कर अपनायो, पायो जी मैंने कृपा कर अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। जन्म जन्म की पूंजी पाई, जन्म जन्म की पूंजी पाई, जग में सभी खोवायो, पायो जी मैंने जग में सभी खोवायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। करचन हुटैवा को चोर न लूटे, करचन लुटैवा को चोर न लूटे, दिन दिन बढ़त सवायो, पायो जी मैंने दिन दिन बढ़त सवायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। सद्गुरु सग की नाम केवटिया सद्गुरु भव सागर तर आयो, पायो जी मैंने भव सागर तर आयो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। ನೋಡುವ ಬನ್ನಿರೋ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೋ ಅಗರು ಚಂದನ ಗಂಧ ಗುಂಗೂಳ ಸಾಂಬ್ರಾಣಿ ಗಮಗಮಿಸುವ ಧೂಪಾರತಿಯ ಮಂದರೋದಾರಕ ಪತಿ ನಮ್ಮ ಕಂದರ್ಪ ಜನಕ ಮುಕುಂದನಿಗೆ ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ಬೇರಿದಂತ
ತೋರದವಳ ಶಂಕ ತಾಳ ಕಹಳೆಗಳಿಂದ ಮಾಧವ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಗೋಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ಪರತರ ಪರತತ್ವ ಪರಮ ಪಾವನಗೆ ಪರಮ ಮಂಗಲ ಶುಭದಾಯಕಗೆ ಪರಿಪೂರ್ಣ ಪರಬ್ರಹ್ಮ ಇಂದು ಶ್ರೀರಂಗಗೆ ಪುರಂದರ ವಿಠಲ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋಪಾಲ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋಪಾಲ ಭಜೋ